विजयादशमी व धम्मचक्र परिवर्तन दिनाचे औचित्य साधत चाळीसगाव शहरातील ऐतिहासिक अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाचे सुशोभीकरण खासदार उन्मेष पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भिकू भंतेजी यांची प्रमुख उपस्थिती होती. विजयादशमी व धम्मचक्र परिवर्तन दिनाचे औचित्य साधून चाळीसगाव शहरातील ऐतिहासिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाने पावन झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जिल्हा नियोजन विकास समितीच्या निधीतून नगरसेविका आरोग्य सभापती तथा जिल्हा नियोजन समिती सदस्या सौ सायली रोशन जाधव यांच्या पाठपुराव्यानं 1,33,00,000 रुपये खर्च असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराचे सुशोभीकरण नूतनीकरण व विकास कामांचा शुभारंभ तसेच पायाभरणी सोहळा भिक्खू भंतेजी यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी 14 नवीन विवाहित जोडपे यांच्या हातून वृक्षारोपण कार्यक्रम देखील पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून खासदार उन्मेष पाटील, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार साहेबराव घोडे, माजी आमदार ईश्वर जाधव, शिवसेना तालुका प्रमुख रवेश चव्हाण, नगराध्यक्ष आशालता चव्हाण, जिल्हा सहकार बोर्ड अध्यक्ष प्रदीपदादा देशमुख, अव धोबी महासंघ प्रदेशाध्यक्ष पत्रकार किसनराव जोरवेकर, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय सचिव नानासाहेब बागुल, कार्यक्रम आयोजक भीमाचा किल्ला जिमखाना अध्यक्ष रोशन जाधव, पोलीस निरीक्षक विजय ठाकूरवाड, तहसीलदार अमोल मोरे, जनआंदोलनाचे प्राध्यापक गौतम निकम, पंचायत समिती सदस्य अजय पाटील, उपसभापती भाऊसाहेब पाटील, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर दिलीप चौधरी, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे कैलास सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. साईलेबाईंना खास करून शुभेच्छा देतो की एक सक्षम नगरसेवक म्हणून आपण आपली जबाबदारी पार पाडत 2017 या नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष महोदय यांना विशेष धन्यवाद त्यांच्या सोबत देतो की या दोघं महिलांनी खास करून गेल्या अनेक वर्षापासून समाजापासून तर शहरापासून तर सगळ्यांची असलेली ही इच्छा यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून आज पूर्णत्वास येत आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून सायलीताई मी तुमचं खास कौतुक यासाठी करतो की आपण अपक्ष नगरसेविका असून एक पाठपुरावा करून नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष सर्व नगरसेवक विरोधी गण कारण की त्या ठरावाला सगळ्यांची साथ होती म्हणून एकमताने हे काम आज होऊ शकलं असं मला वाटतं. नगराध्यक्षांपासून तर नगरपालिकेचे विरोधी नगरसेवक, सत्ताधारी नगरसेवक, अपक्ष सर्व नगरसेवक यांचं मी विशेष कौतुक करतो. MDTV साठी वैभव पवार, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.